हॅलो स्टुडंट्स, आज आपण 10th स्टँडर्ड अल्जेब्राचा फर्स्ट लेसन लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्समधील प्रॅक्टिस सेट 1.5 पाहणार आहोत. त्यामधील फर्स्ट एक्झाम्पल पहा. टू नंबर्स डिफर बाय 3. द सम ऑफ ट्वाइस द स्मॉलर नंबर अँड थ्राइस द ग्रेटर नंबर इज 19. फाइंड द नंबर. वर्ड प्रॉब्लेम सोडवताना काय करायचं, एक्झाम्पल केअरफुली रीडिंग करायचं. आता यामध्ये पहा, आपल्याला काय सांगितलेलं आहे, दोन नंबर आहेत, स्मॉलर नंबर आणि ग्रेटर नंबर. मग आपल्याला काय करावं लागेल, एक स्मॉलर नंबर कन्सिडर करावा लागेल आणि एक ग्रेटर नंबर कन्सिडर करावा लागेल. पहा, लिहूया आपण. लेट द ग्रेटर नंबर बी एक्स कन्सिडर करू आपण ग्रेटर नंबर, अँड the smaller number be y, and the smaller number be y. आता अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन काय सांगितलेलं आहे पहा, द नंबर्स डिफर बाय 3, म्हणजे दोन्ही नंबर मधील डिफरन्स किती आहे, 3 आहे. अकॉर्डिंग टू फर्स्ट कंडिशन दोन्ही मधील डिफरन्स किती आहे, 3. म्हणजेच काय येईल, x मायनस y इज इक्वल टू 3. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 1. ग्रेटर नंबर आपण x कन्सिडर केलेला आहे, स्मॉलर नंबर y कन्सिडर केलेला आहे, आणि या दोन्ही नंबर मधील डिफरन्स किती आहे, 3. म्हणजेच काय येईल, x मायनस y इज इक्वल टू 3. आता पुढे काय सांगितलेलं आहे आपल्याला, द सम ऑफ द ट्वाइस द स्मॉलर नंबर. आपण ट्वाइस द स्मॉलर नंबरचा ट्वाइस काय असेल पहा, ट्वाइस द स्मॉलर नंबर स्मॉलर नंबर कोणता आहे, y. मग ट्वाइस म्हणजेच त्याला 2 ने मल्टिप्लाय करायचं, काय येईल, 2y. अँड थ्राइस द ग्रेटर नंबर. थ्राइस द ग्रेटर नंबर काय येईल पहा, थ्राइस द ग्रेटर नंबर कोणता कन्सिडर केलेला आहे आपण, x. मग थ्राइस म्हणजेच 3 ने मल्टिप्लाय करायचं, किती येईल, 3x. आता अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन काय येईल पहा, अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन काय येईल, अकॉर्डिंग टू सेकंड कंडिशन काय सांगितलेलं आहे, द सम ऑफ ट्वाइस द स्मॉलर नंबर अँड थ्राइस द ग्रेटर नंबर इज 19. आता ट्वाइस द स्मॉलर नंबर काय आहे, 2y, प्लस थ्राइस द ग्रेटर नंबर 3x इज इक्वल टू 19. हे आपल्याला दिलेलं आहे. आपण इक्वेशन नीट लिहूया. 3x आपल्याला पहिला लिहावं लागेल, 3x प्लस 2y इज इक्वल टू 19. याला देऊ आपण इक्वेशन नंबर सेकंड. आता या दोन्ही इक्वेशन्समध्ये पहा, x आणि y चे कोएफिशियंट काय आहे, डिफरंट आहेत. मग आपण y व्हेरिएबलचे कोएफिशियंट काय करू, इक्वल करू. इथे y चं कोएफिशियंट 2 आहे, इथे y चं कोएफिशियंट 1 आहे. मग आपण इथे काय करू, 2 ने मल्टिप्लाय करू. इक्वेशन 1 ला 2 ने मल्टिप्लाय करू, म्हणजे इथे किती होईल, 2y होईल. मल्टिप्लाइंग इक्वेशन 1/2. 2 ने काय करू, आपण मल्टिप्लाय करू. पहा काय होईल, इक्वेशन काय मिळेल आपल्याला, 2 इंटू एक्स, 2x मायनस 2 इंटू वाय, 2y इज इक्वल टू 2 इंटू 3, 6. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 3. आता इक्वेशन 2 आणि इक्वेशन 3 मध्ये पहा, वायचा कोएफिशियंट काय झाला, इक्वल झालेला आहे, 2y झालेला आहे. मग आता आपण साईन पाहूया यांची. पहा, येथे साईन आहे 2yचं प्लस आणि येथे आहे मायनस, म्हणजेच अपोजिट साईन आहे, म्हणजेच आपल्याला ॲडिशन करावी लागेल. ॲडिंग इक्वेशन 2 and 3. ॲडिंग इक्वेशन 2 and 3. इक्वेशन 2 काय आहे पहा, 3x प्लस 2y इज इक्वल टू 19. आणि 3 नंबरचं इक्वेशन 2x मायनस 2y इज इक्वल टू
6. ॲडिशन करू आपण. 3x + 2x किती होईल? 5x + 2y - 2y कॅन्सल होईल. 19 + 6 किती होईल? 25. म्हणजेच काय मिळालं आपल्याला? 5x = 25. आता हे 5 आपण त्या साईडला घेऊ. काय होईल? येथे मल्टिप्लिकेशन आहे, त्या बाजूला गेल्यानंतर डिवाइड होईल. 25 / 5 किती होईल? 5 × 1 = 5, 5 × 5 = 25. म्हणजेच आपल्याला x ची व्हॅल्यू किती मिळाली? x = 5. आता ही व्हॅल्यू आपण काय करू? कोणत्या एका इक्वेशन मध्ये यूज करू. पुट x = 5 इन इक्वेशन 1. इक्वेशन 1 मध्ये आपण ही व्हॅल्यू यूज करू. इक्वेशन 1 काय पहा? x - y = 3. x - y = 3. x ची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला? 5. 5 - y = 3. हे 5 आपण त्या साईडला घेऊया. - y = 5 साइन काय? प्लस. या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल. 3 - 5 - y = 3 - 5 किती येईल? -2. मायनस मायनस कॅन्सल होईल. y = 2. म्हणजेच आपल्याला y ची व्हॅल्यू काय मिळाली? 2. ग्रेटर नंबर काय असेल? 5. स्मॉलर नंबर काय असेल? 2. आन्सर घेऊया आपण. देअरफॉर द रिक्वायर्ड नंबर्स आर 5 and 2. पहा पुन्हा एकदा एक्झाम्पल. सेकंड एक्झाम्पल पहा. कंप्लीट द फॉलोइंग. आता एक्झाम्पल काय पहा. आय एम अ रेक्टँगल. हा काय? रेक्टँगल आहे. या रेक्टँगलची काय दिलेली आहे आपल्याला? लेंथ आणि ब्रेडथ दिलेली आहे. फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x अँड y. आता आपल्याला व्हॅल्यू इक्वेशनच्या फॉर्ममध्ये दिलेल्या आहेत. यामध्ये काय करायचं आपल्याला? x आणि y ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. फाइंड माय पेरिमीटर अँड एरिया. आणि ह्या ट्रायंगलचा आपल्याला पेरिमीटर आणि एरिया फाइंड करायचा आहे. आता रेक्टँगलच्या अपोजिट साईड काय असतात? इक्वल असतात. म्हणजेच 2y आणि x + 4 ही जी ब्रेडथ आहे ती काय असणार आहे? इक्वल असणार आहे. म्हणजेच आपण काय म्हणू शकतो? 2y = x + 4. आणि लेंथ पण काय असणार आहे? रेक्टँगलची इक्वल असणार आहे. अपोजिट साईड्स इक्वल असतात, त्यामुळे लेंथ पण काय असणार आहे? इक्वल असणार आहे. म्हणजेच आपण 2x + y + 8 = 4xy म्हणू शकतो. सॉल्व करूया आपण एक्झाम्पल. द अपोजिट साइड्स ऑफ अ रेक्टँगल आर ऑफ इक्वल लेंथ्स. अपोजिट साइड्स काय असणार आहे? इक्वल लेंथचे असणार आहे. देअरफॉर 2x + y + 8 = 4x - y. ही लेंथ काय असणार आहे? इक्वल असणार आहे. आपण हे इक्वेशन काय करू? सॉल्व करू. पहा आपल्याला काय मिळेल इक्वेशन. हे 4x आणि y आपण या साईडला घेऊ आणि हे जे 8 आहे ते काय करू? त्या साईडला घेऊया. आता 4x प्लस साइन आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. 2x - 4x + y. आता हे y इकडे घेऊया. yचं साइन मायनस आहे, या बाजूला आल्यानंतर प्लस होईल. +y = 8 या साईडला जाईल. 8चं साइन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर -8 होईल. 2x - 4x किती येईल? -2x. y + y किती होईल? 2y + y + y म्हणजेच 1y + 1y 2y होईल. आता ह्या इक्वेशनला काय करू आपण? 2 ने डिवाइड करू. काय मिळेल पहा आपल्याला? 2 ने डिवाइड केल्यावर ईच टर्मला 2 ने डिवाइड करू. डिवाइडिंग बाय 2 टू बोथ द साइड्स. काय मिळेल पहा आपल्याला? इथे मिळेल -x + y = इथे 2 ने डिवाइड केल्यावर 2 × 4 = 8 म्हणजेच -4.
-x + y = काय मिळेल -4. याला देऊया आपण इक्वेशन नंबर 1. आता ब्रेथ काय आहे पहा, 2y = x + 4. x + 4 = 2y. आता आपण हे 2y काय करू, या साईडला घेऊया आणि +4 आहे ते या साईडला घेऊया. पहा काय होईल, x 2yचं साईन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल. -2y = 4चं साईन प्लस आहे, या बाजूला आल्यानंतर मायनस होईल, म्हणजेच -4 होईल. याला देऊ आपण इक्वेशन नंबर 2. आता या दोन्ही इक्वेशनमध्ये x व्हेरिएबलचा कोएफिशियंट काय इक्वल आहे, दोन्हीचा कोएफिशियंट 1 आहे. आणि साईन पाहिजे तर याचं प्लस मायनस आहे आणि येथे प्लस आहे, अपोजिट साईन आहे, म्हणजेच आपल्याला ॲडिशन करावे लागेल. ॲडिंग इक्वेशन 1 and 2. आपण काय करू, 1 and 2 इक्वेशन ॲड करू. आपल्याला काय मिळेल, इक्वेशन 1 -x + y = -4. सेकंड इक्वेशन x - 2y = -4. ॲडिशन करू आपण. -x + x कॅन्सल होईल, +y -2y इथे बघा -2 + 1, इथे yचा कोएफिशियंट 1 आहे, म्हणजेच मिळेल आपल्याला -y = -4 किती होईल, -8. म्हणजेच काय मिळालं आपल्याला, -y = -8. मायनस कॅन्सल होईल, देअरफॉर y = 8. yची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 8. आता ही व्हॅल्यू आपण एका इक्वेशनमध्ये पुट करू. कोणत्या एका इक्वेशनमध्ये, पुट y = 8 इन इक्वेशन 1 मध्ये पुट करू आपण. -x + y = -4. -x प्लस yची व्हॅल्यू मिळाली 8 = -4. आता हे 8 आपण या साईडला घेऊया. -x = 8चं साईन प्लस आहे, त्या बाजूला गेल्यानंतर मायनस होईल, -4 -8. म्हणजेच देअरफॉर -x = -4 - 8 -12 येईल. मायनस कॅन्सल होईल, देअरफॉर x = 12. xची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 12. आता एक्झाम्पलमध्ये आपल्याला काय सांगितलेलं, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ x अँड y. त्यानंतर फाइंड माय पेरिमीटर अँड एरिया. आता आपण काय करूया, रेक्टँगलचा लेंथ आणि ब्रेड्थ काढू. प्रथम द लेंथ ऑफ द रेक्टँगल, किती आहे पहा, लेंथ ऑफ द रेक्टँगल. यातील कोणतेही इक्वेशन आपण घेऊ शकतो, 2x + y + 8 किंवा 4x - y. आपण 4x - y घेऊ. ही काय झाली लेंथ, आणि ब्रेड्थ काढायची असेल तर काय आपल्याला 2y किंवा x + 4 घेतले तरी चालेल. द लेंथ ऑफ द रेक्टँगल 4x - y. आता आपण यामध्ये व्हॅल्यू पुट करू. 4 × x ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 12, मायनस y ची व्हॅल्यू मिळाली 8. 12 × 4 = 48 -8 = 40. ही मिळाली आपल्याला लेंथ ऑफ द रेक्टँगल. आता काय काढू आपण, ब्रेड्थ. द ब्रेड्थ ऑफ द rectangle = काय घेऊ आपण, 2y घेऊ. म्हणजेच काय करावं लागेल, 2 × y. yची व्हॅल्यू मिळाली आपल्याला 8, म्हणजेच 2 × 8 = 16. ब्रेड्थ येईल 16. इथं 2yच्या ठिकाणी जरी तुम्ही x + 4 लिहिला तरी दोन्ही काय असणार आहे, सेम असणार आहे. x + 4 म्हटलं तरी किती येईल पहा, x ची व्हॅल्यू 12 आहे. 12 + 4 16, कारण अपोजिट साईड काय असतात, रेक्टँगलच्या इक्वल असतात. आता आपल्याला काय काढायचं आहे, पेरिमीटर अँड एरिया ऑफ द रेक्टँगल. एरिया ऑफ द रेक्टँगल
एरिया ऑफ द रेक्टँगल फॉर्म्युला काय पहा, लेंथ इंटू ब्रेड्थ. लेंथ इंटू ब्रेड्थ. आता लेंथ किती आहे, लेंथ किती मिळाली आपल्याला पहा, लेंथ 40 आहे, ब्रेड्थ 16 आहे. लेंथ 40, ब्रेड्थ 16 म्हणजे किती येईल पहा, 16 0 0, 16 4 64, 640 स्क्वेअर युनिट्स. हा काय मिळाला आपल्याला, एरिया ऑफ द रेक्टँगल. आता आपण काढू पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. आता पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल फॉर्म्युला काय पहा, 2 ब्रॅकेटमध्ये लेंथ प्लस ब्रेड्थ. 2 ब्रॅकेटमध्ये येईल लेंथ, लेंथ किती आहे आपली 40 प्लस ब्रेड्थ किती आहे 16. 2 ब्रॅकेटमध्ये 14 प्लस 60 किती येईल 56. 56 इंटू 2 केल्यानंतर किती मिळेल पहा, 2 6 12, कॅरियर 1, 2 5 10 and 1 11 म्हणजे 112 युनिट्स. काय मिळालं आपल्याला, पेरिमीटर ऑफ द रेक्टँगल. आन्सर लिहू आपण. काय काय विचारलेलं आपल्याला, एक्सची व्हॅल्यू, एक्स इज इक्वल टू काय मिळालं आपल्याला, एक्सची व्हॅल्यू 12 मिळाली. त्याचबरोबर वायची व्हॅल्यू 8 मिळाली. आणखीन काय विचारलं होतं आपल्याला, द एरिया ऑफ द रेक्टँगल. द एरिया ऑफ द रेक्टँगल is 640 square units and its perimeter is 112 units. आपण एक्झाम्पल कसं सॉल्व केलं. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.